आज आपण कोबीचे पराठे बनवून बघणार आहोत। अतिशय टेस्टी आणि चटपटीत असे पराठे आहेत आणि पटकन होणारे आहेत। तर आज आपण कोबी पराठा बनवून बघणार आहोत। कोबीचे पराठे आपल्याला बनवायचे आहेत। त्यासाठी आपण इथे अर्धा किलो कोबी घेतलेला आहे, अर्धी वाटी आलं लसूण आणि हिरव्या मिरचीची पेस्ट घेतलेली आहे आणि अर्धी वाटी कोथिंबीर घेतलेली आहे। आता आपण हा कोबी स्वच्छ धुवून किसून घेऊया आणि मग आपण स्टफिंग बनवूया त्याचं। आता आपण याला किसून घेऊया। किस हा बारीक किसणीनेच करायचा आहे। बारीक किस जर झाला तर आपला पराठा लाटायला सोपा जातो आणि छान होतो अगदी। इथे आपण हा किसून घेतलेला आहे। आता आपण पराठ्यासाठी पीठ मळून घेऊया। इथे मी 3 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे। त्यामध्ये 2 चमचे साजूक तुपाचं मोहन घालते आहे आणि मोहन एक घालायचंच आहे, तेलाचं किंवा तुपाचं। तुम्हाला तूप आवडत नसेल तर तेल टाकलं तरी चालेल। 1 चमचा मीठ घालायचं आहे चवीसाठी आणि अर्धा चमचा आपण हळद घालूया। हळद टाकायची आहे अर्धा चमचा आणि हे मिश्रण आता आपण मिक्स करून घ्यायचं आहे अगदी छान। आणि थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला ते मळून घ्यायचं आहे। पाणी हे टाकताना थोडं थोडं टाकायचं आणि कणिक मळतो आपण पोळ्यांसाठी, त्यापेक्षा थोडं घट्ट मळायचं आहे किंवा तसं मळलं तरी पण चालेल। पराठे अजून चविष्ट होण्यासाठी यामध्ये आपण 2 चमचे तीळ घालायचे आहे, पांढरी तीळ। तिळामुळे पराठे अगदी दिसायलाही छान दिसतात आणि चवीलाही छान लागतात अगदी। त्यामुळे तीळ असेल तर जरूर टाकायचे आहे। आता आपण यामध्ये थोडं तेल टाकूया परातीत आणि गोळा त्याच्यामध्ये स्मॅश करून घ्यायचा आहे आपल्याला। एवढा गोळा आपला नरम असला पाहिजे। ह्याच पद्धतीने पीठ मळायचं आहे। आता आपण याला झाकून ठेवूया 10 मिनिटासाठी आणि स्टफिंग बनवून घेऊया। इथे मी कोबीतलं पाणी काढून घेतलेलं आहे, स्वच्छ पिळून घेतलेली आहे। कोबी ही ड्राय वापरायची आहे, यात थोडं पण पाणी ठेवायचं नाही, नाहीतर मग ते पराठा लाटायला खूप प्रॉब्लेम होतो। त्यामुळे कोबीतलं पाणी व्यवस्थित काढून घेतलेलं आहे मी। आता आपण यामध्ये मसाला टाकूया सर्व प्रकारचा। 1 चमचा हळद घालायची आहे, 2 चमचे लाल तिखट घालायचं आहे। तिखट हे तुमच्या पद्धतीने कमी जास्त करायचं आहे। चाट मसाला घालायचा आहे अर्धा चमचा। चाट मसाल्यामुळे टेस्ट छान होते। आणि धना पावडर टाकते आहे। धने मी अर्धवट क्रश करून घेतलेले आहेत खलबत्त्यात कुटून। आमचूर पावडर टाकायची आहे 1 चमचा भरून। अर्धी वाटी कोथिंबीर घालायची आहे। आपण थोडी कोथिंबीर नंतर घालूया। आणि आलं लसूण हिरव्या मिरचीचा ठेचा आहे तो आपल्याला 1 चमचा भरून टाकायचा आहे। ही मिरची कमी तिखट आहे,
तुम्ही हिरवी मिरची लोंगी वापरत असाल तर कमी वापरायची आहे. आता आपण हे मिक्स करूया. याच्यामध्ये थोडं तेल टाकायचं आहे आपल्याला आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. 1 चमचा भरून मी मीठ टाकते आहे त्यामध्ये. अर्धा चमचा जिरा पावडर टाकायची आहे. अर्धा चमचा गरम मसाला घालायचा आहे. आता हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेऊया आपण. अर्धा चमचा तेल टाकायचं आहे. जे मिश्रण आपलं व्यवस्थित स्प्रेड होतं पराठ्यामध्ये. आणि अर्धा चमचा हिंग घालायचा आहे. आता आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मिश्रणात कोबीचा तुकडा राहिला असेल तर काढून घ्यायचा आहे. आता यामध्ये आपण ती उरलेली कोथिंबीर टाकून द्यायची आहे. सर्व कोथिंबीर आपण यूज करून घेतलेली आहे. आता इथे मी आधीच तवा गरम करायला ठेवून दिलेला आहे. आता आपण पराठे लाटून घ्यायचे आहेत. मी तुम्हाला एक पराठा बनवून दाखवणार आहे आणि त्याच पद्धतीने आपल्याला सर्व बनवून घ्यायचे आहे. मुलांच्या डब्यासाठी पराठे खूप छान असतात आणि मुलं ते आवडीने खातात पण. थोडे चटपटीत जर बनवले तर मुलं अगदी आनंदाने खातात. स्टफिंग जर आपण पहिल्या दिवशी बनवून ठेवलं रात्री, दुसऱ्या दिवशी सकाळी उठून अर्धा तास आधी बाहेर काढून ठेवायचं आहे आणि मग त्याचे पराठे बनवायचे आहेत. म्हणजे आपलं काम झटपट आणि सोपं होतं. सकाळच्या डब्याची घाई असते आपल्याला, त्यामुळे रात्री स्टफिंग जर बनवून ठेवलं आपण तर सकाळी पराठे पटकन लाटले जातात. स्टफिंग हे अर्धा तास आधी फ्रीजमधून बाहेर काढून ठेवायचं आहे आणि मग पराठे बनवायला घ्यायचे आहेत. नाहीतर त्या स्टफिंगला पाणी सुटतं, मग ते अजून प्रॉब्लेम होतो. त्यामुळे तसं नाही करायचं. एअरटाईट डब्यातच आपण स्टफिंग हे भरून ठेवायचं आहे. गोळ्याला थोडं तेल लावते आहे. वाटी बनवून घ्यायची आहे गोळ्याची छान. तेल लावल्यामुळे मिश्रण अगदी मोकळं राहतं आणि मग ते पूर्ण पराठ्यावर पसरलं जातं, गोळा नाही होत मग. त्यामुळे थोडं तेल लावायचं आहे कणकेच्या वाटीला आणि मग ती व्यवस्थित सर्व बाजूने दाबून घ्यायची आहे. आपण पराठा लाटून घेऊया. अशा पद्धतीने पराठा बनवायचा आहे. बघा किती छान झालेला आहे. स्टफिंग हे व्यवस्थित पसरलेलं आहे. इथे मी तवा आधीच गरम करायला ठेवलेला होता, त्यावर मी पराठा टाकून दिलेला आहे. आता याला व्यवस्थित आपण भाजून घेऊया. पराठा मीडियम हाय गॅसवर भाजायचा.
काळे डाग नाही पडू द्यायचे, असा ब्राऊन भाजायचा, छान खरपूस भाजून घ्यायचा मस्त अगदी. तुम्हाला जर पराठ्याला तूप आवडत असेल तर तूप लावा, तेल आवडत असेल तर तेल लावलं तरी चालेल, पण दोन्ही साईडने लावायचं आहे आणि छान भाजून घ्यायचं आहे. याला मी तेल लावते आहे. आता आपण त्याला उलटा करूया. बघा किती छान झालेला आहे आणि फुललेला पण आहे मस्त. बघा किती छान फुलतो आहे तो. याच पद्धतीने आपण सर्व पराठे बनवून घेणार आहोत. आता याला आपण ह्या बाजूने पण तेल लावूया, वरच्या बाजूने, आणि पुन्हा उलटा करूया. बघा किती सुंदर आणि खरपूस झालेला आहे. अशा पद्धतीनेच पराठा हा बनवायचा आहे. ब्राऊन झालेला आहे अगदी मस्त. बघितल्यानंतर खाण्याचं मन नक्कीच झालेलं असणार आहे. आपण हा कुठल्याही चटणीसोबत, सॉससोबत किंवा ड्राय शेंगदाण्याची चटणी असेल, लसूणची चटणी असेल, त्यासोबत खाल्ला तरी पण छान लागतो. अशाच पद्धतीने पराठे बनवून घ्यायचे आहेत आपल्याला सर्व. आता आपण याला प्लेटमध्ये काढून घेऊया. बघा आधी पण मी पराठे बनवलेले आहेत आणि आता हा बनवून तुम्हाला दाखवलेला आहे. याच पद्धतीने सर्व पराठे बनवून घ्यायचे आहेत. इथे मी सर्व पराठे बनवून घेतलेले आहेत आणि तुम्हाला आता सर्व दाखवते. मी एक एक ओपन करूया आपण. छान बघा, सर्व पराठे अगदी छान आणि ब्राउनिश झालेले आहेत. ह्याच पद्धतीने पराठे बनवायचे आहेत. अगदी सॉफ्ट पण होतात आणि स्टफिंग अगदी व्यवस्थित त्याच्यामध्ये मॅच झालेलं आहे. थोडंसुद्धा स्टफिंग बाहेर नाही आलेलं. थोडं तेल लावल्याचा हा फायदा होतो आपल्याला. स्टफिंग हे व्यवस्थित त्याच्यामध्ये स्प्रेड होतं. बघा किती छान पराठे झालेले आहेत आपले. अशा पद्धतीने पराठे बनवायचे आहेत. आपले पराठे खाण्यासाठी अगदी रेडी आहेत. आता यासोबत मी पुदिन्याची चटणी बनवून घेणार आहे. आपण फ्रेश पुदिन्याची चटणी बनवूया याच्यासोबत. इथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे चटणी बनवण्यासाठी. त्यात मी धुतलेली कोथिंबीर टाकते आहे. आता यामध्ये आपण पुदिना पण टाकूया. फ्रेश पुदिन्याची चटणी आपण बनवून घ्यायची आहे. हा पुदिना मी कुंडीतून तोडून आणलेला आहे. मी झाडच लावलेलं आहे त्याचे पुदिन्याचे आणि फ्रेश आहे. त्याला छान वास पण येतो आहे फ्रेश असल्यामुळे. आता आपण हा पण स्वच्छ धुवून घेऊया आणि मग मिक्सरच्या भांड्यात टाकूया. इथे मी पुदिना स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता आपण या दोघांची पेस्ट बनवून घ्यायची आहे. त्यासाठी याच्यामध्ये आपण हिरव्या मिरचीचा ठेचा घालणार आहोत. उरलेला सर्व ठेचा मी त्यामध्ये टाकून देते आहे आणि एक लिंबाचा रस टाकायचा आहे. एक लिंब पूर्ण पिळून टाकायचा आहे त्यामध्ये. अर्धा चमचा अख्खं जिरं घालायचं आहे. जिरं नसेल
तर भाजलेल्या जिऱ्याची पावडर टाकली तरी चालेल. धना पावडर आवडत असेल तर टाकायची आहे त्यामध्ये. आता आपण याची पेस्ट बनवून घेऊया. मिक्सरला ग्राइंड करून घ्यायचं आहे. इथे आपली चटणी ही बनवून तयार झालेली आहे. बघा किती छान कलर आलेला आहे चटणीचा. अगदी हिरवीगार चटणी आपली झालेली आहे. याच पद्धतीने पुदिन्याची चटणी पण बनवायची आहे. हा पराठा तुम्ही कुठल्याही चटणीसोबत खाऊ शकता. तुम्हाला ड्राय चटणी आवडत असेल ती खाल्ली तरी पण चालेल, छान लागतो अगदी त्याच्यासोबत पण. मी पुदिन्याच्या चटणीसोबतच शेंगदाण्याची चटणी पण बनवलेली आहे. ड्राय चटणी मी बनवली आहे. बघा किती छान चटणी झालेली आहे. अगदी हिरवागार कलर आलेला आहे. या पद्धतीने पुदिन्याची चटणी आणि कोबीचे पराठे बनवायचे आहेत. इथे मी प्लेटमध्ये सर्व करून घेतलेला आहे. शेंगदाण्याची ड्राय चटणी, पुदिन्याची चटणी आणि कोबीचे पराठे. रेसिपी जरूर ट्राय करा. आवडली तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर नवीन नसाल तर चॅनलला सबस्क्राईब पण करायचं आहे. अशाच एका नवीन रेसिपीत आपण पुन्हा भेटूया. तोपर्यंत नमस्कार. टेक केअर टू ऑल.